आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान आहे. महाराष्ट्रात 8 मतदारसंघात मतदान होत आहे आणि अनेक ठिकाणाहून ईव्हीएम बंद पडण्याच्या अनेक तक्रारी येत आहे. यावर विजय वडेट्टीवार यांनी संशय व्यक्त केला आहे. वडेट्टीवार म्हणाले, मशीन बंद कशा पडतात, कारण त्याच्या आधी ट्रायल घेतली जाते, यामागे षडयंत्र आहे का हे तपासले पाहिजे. दुसऱ्या टप्प्यातील मतदान होत असताना जवळपास 88 जागावर हे मतदान होत आहे आणि विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये 8 जागेवर आत्ता मतदानाला सुरुवात झाली आहे. ईव्हीएमच्या बंद पडण्याच्या अनेक तक्रारी मोठ्या प्रमाणात येत आहे. मतदार उत्साहानं मतदान केंद्रावर जातो आणि मशीन बंद असली की निरुत्साह होऊन परत जातो. यामध्ये या मशीन बंद कशा पडतात, तशी संपूर्ण टेस्ट आणि ट्रायल घेतली जाते आणि अशा स्थितीमध्ये काही यामागे षडयंत्र आहे का, वारंवार मशीन बंद पडायचे आणि त्याच मशीन दुपारून पुन्हा सुरू होतात, म्हणजेच यामध्ये सुद्धा भाजप सरकारला किंवा भाजपला मतदारांना मतदान केंद्रावर जाताना परत पडण्यासाठी काही व्यूहरचना आहे का, असाही प्रश्न निर्माण होतो. खरं तर या 88 पूर्णतः देशामध्ये इंडिया आघाडीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मोदी सरकार विरुद्ध वातावरण तयार आहे. लोक बदलण्याची वाट बघत आहेत. ती संधी आज सर्व मतदारांना आहे आणि मतदार हा या देशाच्या संविधानासाठी, या देशातील गरीब आणि शेतकरी बेरोजगार यांना ही सुवर्ण संधी आहे की आता बदला घेण्याची वेळ आलेली आहे. आणि मला वाटतं की नक्कीच आजच्या निवडणुकीतून मतदार बदला घेतील आणि मोदी सरकारला याही स्पेसमध्ये मी तुम्हाला नक्की जबाबदारीनं सांगेल, हा फेजसुद्धा प्रचंड मतांनी आम्ही निवडून येऊ. जसं मागच्या 102 जागांचं झाला त्यामध्ये साधारणतः आम्ही 78 ते 80 जागा जिंकत आहोत, हा सर्वेच पुढे आलेला आहे. आणि आत्तासुद्धा या 88 सेकंड फेजमध्ये आम्ही नक्कीच यातील 50 ते 60 जागा जिंकू, असं एकूण वातावरण आहे. तो सर्वे, तो रिपोर्ट सगळा आलेला आहे. त्यामुळे जशा निवडणुका पुढे जातील तसं तसं मोदी सरकारचा पतनाचे दिवस हे जवळजवळ येतील आणि जनता या भ्रष्ट जुमलेबाज सरकारला आता विटली आहे, तो नक्की बदला घेईल, हा आम्हाला विश्वास आहे.